केंद्र सरकारने 5 लाखाबाबतचं म्हणजे पॉलिसी तिकडनं डिसाईड झाली, त्याप्रमाणे हे DICGC जे कंपनी आर्मीची सबसिडियरी हे आहे त्यांच्याकडून आपल्याला मिळाली. इन्शुरन्स जो कायदा आहे DICGC ॲक्टप्रमाणे ते आपलं प्रत्येक बँकेकडून ठेवीच्या याच्यावर एक प्रीमियम इन्शुरन्स प्रीमियम घेत असते, ठराविक रक्कम ती आपण वेळच्या वेळी भरलेली होती, त्याच्यानुसार ही व्यवस्थित आपल्याला क्लेम मिळू शकला. कर्नाळा नागरी सहकारी बँकेतील ठेवीदारांना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी बँक ठेवीदारांसाठी असलेली संरक्षण विम्याची रक्कम वाढवून बँक अवसानात गेल्यानंतर ठराविक मुदतीत ही रक्कम ठेवीदारांना द्यावी असा निर्णय घेतल्यामुळे कर्नाळा बँकेचे निराश झालेले ठेवीदार आता आनंदी झालेत. कर्नाळा बँक ठेवीदार संघर्ष समितीचे अध्यक्ष आमदार महेश बालदी, समितीचे कार्याध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी माजी खासदार किरीट सोमय्या यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या पाठपुराव्यामुळे हे शक्य झालंय असं मत ठेवीदारांनी व्यक्त केलं. केंद्र सरकारनं बँक ठेवीदारांना विम्याच्या संरक्षणासाठी असलेल्या रकमेत 1 लाखाहून थेट 5 लाख वाढ केल्यामुळे याचा फायदा कर्नाळा बँकेतील ठेवीदारांना झाला असं सहकार खात्याचे अधिकारी अवसहायक BK हंडे यांनी विम्याच्या परताव्याबाबत मल्हार TV दिलेल्या माहितीत सांगितलं. कर्नाळा बँकेच्या ठेवीदारांना बँक अवसायात गेल्यानंतर पैसे परत विम्याचे पैसे परत मिळावेत म्हणून मी आवश्यक म्हणून ताबा घेतल्यानंतर प्रत्यक्ष वस्तुस्थिती पाहून कोणतं काम महत्त्वाचं आहे याच्यावर फोकस केला असता लोकांचे डिपॉझिट क्लेम डिपॉझिट इन्शुरन्स गॅरंटी कॉर्पोरेशन लिमिटेडकडे पाठवणे हा पहिला कार्यक्रम आम्ही आमच्या वरिष्ठांच्या म्हणजे सूचनेप्रमाणे आणि जनरल याच्यानुसार आम्ही हाती घेतला. बँकेकडे अगोदरच म्हणजे जे लोकांनी क्लेमच्या अनुषंगाने KYC आणि अल्टरनेट अकाउंट काही लोकांनी सादर केले होते मागणीप्रमाणे बऱ्याच लोकांना, त्याच्यानुसार आणि बँकेकडे असलेल्या KYC डॉक्युमेंटनुसार आणि सर्व रेकॉर्डनुसार बँकेच्या कर्मचाऱ्यांनी मेहनत घेऊन बऱ्यापैकी इथे डाटा पाहिजे, आम्ही एका एजन्सीची मदत पण घेतली होती बाबा जास्तीत जास्त लवकर कसं करता येईल म्हणून ते आधी क्लेम तयार केल्यानंतर चौकशी केली असं पुढे बाबा तुम्ही स्टॅच्युटरी ऑडिट करा आणि नंतर त्याच्यासोबत पाठवा असं झालं. कर्नाळा नागरी सहकारी बँक 13 ऑगस्ट 2021 रोजी अवसायात गेल्यानंतर माझी नंतरच्या 1.5 महिन्यानंतर अवसायात म्हणून नियुक्ती झाली. नियुक्ती झाल्यानंतर प्रथम तर इथल्या बँक कर्मचाऱ्यांनी वगैरे म्हणजे क्लेम सादर करण्याचं आम्ही पहिलं महत्त्वाचं उद्दिष्ट ठेवलं आणि सर्व लोकांचे जे काही KYC डॉक्युमेंट्स आले होते त्याच्या आधारे क्लेम लिस्ट तयार करून DICGCकडे पाठवले. इथे जे ऑडिट व्हायचं बाकी होतं त्याच्यामध्ये आमचं 1-2 स्टॅच्युटरी ऑडिट रेग्युलर व्हायचं, मार्च एंड अखेरचं आणि 13 ऑगस्टपर्यंतचं असं 2 महिन्याचं बाकी होतं, ते पण पूर्ण केलं. त्याच्यामुळे आम्हाला थोडा उशीर झाला लिस्ट सादर करायला. ते ऑडिट झाल्यानंतर आम्ही क्लेम लिस्ट DICGCकडे पाठवली आणि त्यांच्याकडून लवकरात लवकर मंजूर करून घेण्यासाठी पाठपुरावा केला. त्यांनी लगेच त्यांचा DICGCचा ऑडिटर पाठवला आणि ऑडिट प्रक्रिया पूर्ण झाली आणि नंतर आम्हाला 3 तारखेला साधारण समजलं की आता तुम्हाला आम्ही लवकरात लवकर मंजुरी देतो आहे म्हणून, तर तसं आम्हाला 9 तारखेला आम्हाला मेसेज आला DICGCकडून की तुमचे आम्ही 386 कोटीचा प्रस्ताव पाठवला होता त्याच्यापैकी 374 कोटी रुपयाचं क्लेम मंजूर झालेलं आहे 38,700 काही लोकांचा, तर तो DICGCच्या नियमाप्रमाणे त्यांनी सगळं काही तपासणी करून पाठवलं आमच्याकडे. तर हे सगळं म्हणजे आमच्या बँकेच्या कर्मचारी आणि आमच्या पाठपुराव्याप्रमाणे लवकरात लवकर होऊ शकलं हे काम. इन्शुरन्स जो कायदा आहे DICGC ॲक्टप्रमाणे ते आपल्या प्रत्येक बँकेकडून ठेवीच्या याच्यावर एक प्रीमियम इन्शुरन्स प्रीमियम घेत असते ठराविक रक्कम, तर ती आपण वेळच्या वेळी भरलेली होती. अगदी प्रशासक मागचे प्रशासक मावळे साहेब असताना त्यांनी त्यांच्या जबाबदारी वेळच्या वेळी पूर्ण केली होती, त्याच्यानुसार हे व्यवस्थित आपल्याला क्लेम मिळू शकलेला होता. केंद्र सरकारने याच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला मागे म्हणजे आता एक्झॅक्ट डेट मला माहीत नाही, पूर्वी 1 लाख होती, त्याच्यानंतर आता अगदी अलीकडे आपली बँक अवसानात जाण्याच्या काही दिवस आधी 5 लाखापर्यंत झालं, त्याचं आपल्याला एक प्रकारे हे झालेलं आहे, सर्व ठेवीदारांना दिलासादायक गोष्ट झाली. जवळपास 99% लोक आणि 75% ठेवी आपल्या सुरक्षित किंवा हे राहिलं आहे, CVMA संरक्षण मिळालं त्यांना. जास्तीत जास्त लोकांना म्हणजे याच्यातून
मग त्यांना 5 लाखापर्यंतची रक्कम त्यांची, म्हणजे अप टू ज्यांची समजा ज्या कोणाची 50,000 आहे त्याला 50,000 रुपये मिळणार, आणि ज्याची 10-6 लाख आहे 7 लाख आहे त्यांना 5 लाखापर्यंत मिळणार. केंद्र सरकारने 5 लाखाबाबतचं म्हणजे पॉलिसी तिकडनं डिसाईड झाली, त्याप्रमाणे हे DICGC जे कंपनी आरबीआयची सबसिडियरी हे आहे त्यांच्याकडून आपल्याला मिळालेलं आहे. नाही, आम्ही पायलट बेसिसवर 200 लोकांना बोलवलं होतं, किती गर्दी होती, काय होते, आम्ही कसं काम करतो, तर ते काही गोष्टीसाठी वेळ लागतो इथे, जे मागून कस्टमर आल्यानंतर तर आम्ही तशी व्यवस्था केली होती. बोलवतानाच आम्ही बरोबर 10 वाजता काही ठराविक लोक 30 लोक असं बोलवलं होतं, त्याच्यामुळे जास्त तसं म्हटलं तर जास्त गर्दी झाली नाही. तरी पण आम्हाला पहिल्या पॉईंटमध्ये जरा जास्त वेळ लागला, थोडं काय करायचं नेमकं. तसं त्यांच्याकडून आम्ही डॉक्युमेंट घेतो, त्यांच्या ठेव पावत्या, पासबुक, नंतर जो कोणी तो कस्टमरनी स्वतः यायचं असते इथे, कारण हा जो इन्शुरन्स आहे तो त्याला स्वतःलाच मिळाला पाहिजे, इतर कोणाचा याच्यामध्ये हस्तक्षेप असायला नको आहे. तर त्या अशा आज किमान 200 म्हणजे एक्झॅक्ट आकडा मला सांगते, काही लोक आले नाहीत, फोन करूनही आले नाहीत, त्यांना वेळ नाही मिळाला समजा, तर 200 आसपास लोकांचा आज आम्ही कवर केलेला आहे. त्यांचं आता अकाउंटिंगचं पार्ट आहे तो पूर्ण झाल्यानंतर 1-2 दिवसात आम्ही 200 लोकांना तुम्ही पैसे दिलेले आहेत? दिले असं नाही म्हणतात, त्याची प्रोसेस आम्ही केलेली आहे, आणि 1-2 दिवसामध्ये त्यांना पैसे मिळण्यासाठी आम्ही पुढे बँक ऑफ बडोदाला पाठवू, जे ज्यांच्याकडे पैसे आमचे ठेवलेले आहेत तिथून ते मग आर्टिस्ट कस्टमरने दिलेल्या अल्टरनेट अकाउंट नंबरला पैसे जमा होतील. कमीत कमी वेळात जास्तीत जास्त लोकांना कसं दिलं जाईल त्याचं आम्ही निरीक्षण करतो. काही डिपॉझिटरांचे म्हणजे साधारण 700 आसपास लोकांचे अजून होल्डवर आहेत, त्यांचे काही कागदपत्र आपल्याकडे दाखवायला उपलब्ध नव्हते ऑडिटरला, किंवा काही उपलब्ध झाले नाही, तर त्यांचे आम्ही आता पुन्हा एक सप्लिमेंटरी क्लेम दाखल करून ते पैसे मॅक्झिमम पैसे मंजूर होतील असं बघू. RBIची जी सबसिडियरी बॉडी आहे DICGC त्यांच्याकडून मंजूर झालेले आहेत, ते आमच्या बँक खात्यामध्ये व्यावसायिकाच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत, आणि हा कार्यक्रम म्हणजे त्यांच्या सूचनेनुसार जास्तीत जास्त 4 महिन्यात तुम्ही करा असं आहे, तर आम्ही त्या पद्धतीने नियोजन करत आहोत. एकूण खातेदार आमचे आहेत तसे 50,000 ठेवीदार आहेत आपले, जे 60,000 खाती आहेत त्यांची वेगवेगळी, 60-62,000 त्याच्यापैकी 50,000 हे आहेत. काही लोकांचे अगदी थोड्या कुणाचे 500 रुपये 1,000 रुपये असे पण लोक आहेत, 1 लाखाच्या आतले अगदी 50% लोक असतील त्यांना एवढं हे नाही आहे. तरी अर्ज आता बहुतेक निम्मे, आता मी मला एक्झॅक्ट फिगर नाही सांगता येणार, पण काही लोकांनी अजून म्हणजे मागे भरोसा ठेवला नाही, ज्यांनी भरोसा ठेवला अल्टरनेट अकाउंट दिले त्यांना आम्ही आता बोलवतो आहे, आणि ज्यांना इतरांना आता आव्हान केलेलं पेपरला ॲडव्हर्टाईज देऊन की ज्यांनी त्यांचे KYC डॉक्युमेंट अल्टरनेट अकाउंट नंबर आम्हाला दिलेले नाहीत त्यांनी ते आम्हाला ताबडतोब द्यावे, त्याच्यासाठी आमच्याकडून काही वेगळा फोन येणार नाही आहे. त्यांनी ज्यांच्याकडे आहे माहिती त्याप्रमाणे त्यांनी इथे बँकेतून समक्ष ते जमा करायचे, म्हणजे त्यांना आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे हा पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर पुढच्या टप्प्यात त्यांनाही फोन करून सिरियली बोलून ह्याच पद्धतीने त्यांचंही वाटप होईल त्याची आम्ही दक्षता घेणार आहोत. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV News सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.